तुम्ही पर आराम नव्हे चानी दल्ली की हा चादाय नशी सुमार वेळ दल्ले हा हावे चा पिऊनु आता तुमगे लगे गडुल्लो न चा म्हणायले सुमार दिसतो कुनो आमक व्हिडिओ घालचक दायनी आता नवरात्री टाइम नव्हे घराक सोयरे नेवचे आम्ही तंगेल घरा वच्चे भोवचे आणि तो दल्ले आमक व्हिडिओ कोण घालचक दायनी बेजार कोर नकती ते घरा सोयरे लिंक म्हणरी काम चढ म्हण नाही सकडे ओटो मेन काम करतती सकाळी चिके उगुगी काम दत्ता सुरेख एक दिक्कंतू हाव एक दिक्कंतू कडेरे आईल्नी अशी ಒಟ್ಟು ಮೇಲ್ काम करतती एडू वडदवच कहीं गोतसवे तन्नी पिवचा बसिलतदना चढूवाले दल मनशल दत्तरी आम्ही बसतात नवे बसले कोण सोडतात तमगेल पंचायतीके गावचे पंचायतीक ರಂದಪ ರಾಜಕೀಯ ಹಂಗಾತೈ ಮಣ್ ಪ್ರವುಲ್ಲೋನು ಪೂರಾ ದತ್ತನ ಗಂಟೆ ಕಸನ್ನ ಮಣರಿ दास अडीदा दत्ता हात झुकून होता कडेरी वापस एक राउंड काम दत्ता तिथलं पुरा म्हणताना 2 घंटे दत्ता काम म्हणरी असत मग बाकीच्यानी नाही सुंदर येता दलेरी आमकाच म्हणावचे हे करचे आणि हजमध्ये तू 1 घंट्याच्या आहे प्रास मग काही बसतात की थई पर आम्ही पट्टांग मरची गॅरंटी तशी दावनो आमका काम आहे ना पुरसोती ना आणि दनपारा जाऊन बसताना वापस त्यांची हन्नी मक्का एकली मेळतन म्हणजे तुम्ही बाईल मेन्शो कितलं उलयतात गो तोंडा फेंडी आणदला होड म्हणून ताका हाव म्हणजे तुम्ही प्रदारले प्रउलयनात कितले प्रउलयतती कोणे पुणी बाईल मेन्श दिसला पुरो सुरकेल एकलेन बाईले सौचाक एकलेन सौल कुडले सामूहिक रोगशी सगळे सुर करतात बाईले सौचाक बाईले किडोचे हन तू तंतु दत तुमका तुम्ही उलत तुम कळना म्हणून तंग जोर कर छावे बदा संका मेळरे तंगेल पशी चढ आम्ही उलाचे ಒಟ್ಟು हे 15 ದಿವಸ ಕಶಿ ಗೆಲ್ಲ ಮುಣು ಕಳ್ನಿ ಆಮ್ಗೆಲ್ ವಾಟ್ರಂತೂ ಪೂರಾ ಜನಲ್ ಗರಂತ ಶೀಚಿ ಸೊಯ್ರೆ ಹನ್ನಿ ತಂಗೆತೆ ವಚ್ಚೆ ತನ್ನಿ ಅಮ್ಗೆತೆ ವಚ್ಚೆ ಹಿಂಚಿ ಪುರಾ ಅನ್ನಿ ದೇವಸ್ಥಾನ ಅಂತರ ಗಮ್ಮತ್ತ ಜಾವಣ್ಗಿ ವಣ್ಮು ತೈ ಅಮ್ಮಿ ಪಟ್ಟಂಗ್ ಮರ್ಚೇಚಿ ಅಮ್ಮಿ ಬಾಲ್ಮೆಂಶ್ ಕೈ असत की तई पुरा पट्टांगाची ಒಟ್ಟು गम्मदल्ले व्हिडिओ घालच्या दायनी असेल आणि वैरम्मी करेक्ट व्हिडिओ घालतती ते बेजार कोर नकती आणि हे होळे माकनी विसर नकती होळे माक मात्र नाही आमगेल प्रपंचात तुम्ही विसर नकती ते हा आता सोयरनी कोणे नांती सगळे तंगेल घरा चमकलिंती ಕೆಲವು ಕಡೆ ಅಂತೂ ಸ್ಕೂಲ್ ಸೂರ್ದಾಂದಲ್ಲ ಆಮ್ಗೆಲ್ ಚಡುವಂಕ ಸುಮಾರು ದುಕ್ಕುನು आणि कसं नाही स्कूल सूर दत्ता त्यांची नव्हे सकाळ उठा त्यांनी करी जेवणाच पळ्या चढवल बॉक्स भरी तांक जागोचे हंतू तंतूची अर्ध दिस होता कडेल आणि बाकी काम असत मग सांग चढू येतात ती तांक खाण कोंडी सिकई हंतू तंतू सुरे काका मग कतीत ना तुमगेला गुल्लोच्या कितले फुरसत मिळता आणि व्हिडिओ घालतात बा आणि तुम्ही परा खंय बवलिंती कंच गाव वच्चे नैलिंती पूरा आमका कमेंट्स आणि तिलसी येती ते ಹೊಳೆ ಮಕ್ಕಳು ನುಲ್ಲೋನು ಸುಸ್ತದಲ್ಲ म्हणलेक्लिंत्वे ना बा आतेक नमने बेजारू घरा भीतर वच्चे नाक मोंड दिसता सोयरन येतेत म्हणताना भारी खुशी दत्ता तन्नी येतरी दीस कशी गेल्ले म्हणू कळना मागे तन्नी घरावत तरी एक नमन बेजार दिसता हा आम्ही वरे तशीची दुसरं घरा गेलतेत ना गम्मत थई बोंचे हंग बोंचे आणि तनी रुची रंदप कोण हातामुळे हाण दिसती गम्मत घरा येईल मगीर एक नमोन बेजार 4 दिवस वचका आणि आमगेल मामुली येवचाक नवे कसं म्हणतात तुम्ही तुमगेला निसिके अभिप्राय कमेंट्स आणि तिलसी येते तशींची आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनलाक लाईक शेअर सबस्क्राईब करची विसर नका ती ते आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतात धन्यवाद.